Good morning student. In last lecture we learn about the economic order quantity. In today's lecture we learn about the lead time and reorder level. So we start with first lead time. Lead time is time that elapses between the placing of order and actually receiving the order. If the supplier can't supply the required goods on demand, then the client firm must keep an inventory of the needed goods. The larger the lead time, the large quantity of the goods the firm must carry in inventory. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं की लीड टाइम म्हणजेच काय, तर ऑर्डर प्लेस केल्याच्या नंतर आपल्याकडे ऑर्डर किंवा गुड्स जे ऑर्डर केलेले आहेत ते येईपर्यंत मधला जो काय काळ आहे त्याला त्या ठिकाणी आपण लीड टाइम असं म्हटलं जातं. म्हणजेच ऑर्डर प्लेस केल्याच्या नंतर आपल्या सप्लायरकडे ऑर्डर दिल्याच्या नंतर सप्लायरकडून आपल्या फर्ममध्ये गुड्स येईपर्यंत मधला जो काय काळ आहे त्यालाच त्या ठिकाणी आपण लीड टाइम असं म्हटलं जातं. आणि ज्या वेळेला जर समजा सप्लायर हे डिमांडनुसार त्याकडे गुड्स आपल्याला रिक्वायर्ड असलेले गुड्स हे सप्लाय करू शकत नसतील तर क्लायंट फर्मकडून काय केलं जातं, तर आपल्याकडे रिक्वायरमेंट जेवढी आहे तेवढी इन्व्हेंटरी त्या ठिकाणी स्टॉक करून ठेवली जाते. म्हणजेच नेक्स्ट आपल्याला सप्लाय येईपर्यंत आपल्याला जेवढी इन्व्हेंटरीची गरज आहे किंवा जेवढ्या मटेरियलची गरज आहे तेवढी इन्व्हेंटरी त्या ठिकाणी स्टॉक करून ठेवली जाते. म्हणजे जर समजा लीड टाईम म्हणजेच ऑर्डर प्लेसिंग आणि ऑर्डर रिसिविंग यांच्यामधला जर टाईम हा जास्त असेल तर फर्मच्या माध्यमातून जास्तीत जास्त इन्व्हेंटरी ही त्या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त क्वांटिटी ही त्या ठिकाणी इन्व्हेंटरीच्या माध्यमातून स्टोअर करून ठेवली जाते. अशा पद्धतीने लीड टाईमच्या माध्यमातून आपल्याला इन्व्हेंटरी किती प्रमाणात स्टोअर करून ठेवली पाहिजे हे आयडेंटिफाय करण्यासाठी मदत झालेली दिसून येते. Just in time manufacturing firm such as some automobile manufacturing firm can maintain an extremely low level inventory. Some of these companies take a delivery of the some goods as many as 18 times per day. However, steel mills may have a lead time up to the 3 months. That means that the firm that use the steel product at the mill must place order at least 3 months in advance of their need. In order to keep their operation running in meantime, an on-hand inventory of the 3 months steel required would be necessary. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सांगितले की जस्ट इन टाइम मॅन्युफॅक्चरिंग फर्म जे आहेत मग त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंग फर्म्स असतील या ठिकाणी आपल्याला कमी प्रमाणात अगदी त्या ठिकाणी लो लेवलला त्या ठिकाणी इन्व्हेंटरी स्टोअर करून आपल्याला ठेवताना दिसून येतात. तर काही कंपनीज त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या प्रकारचे जे काही गुड्स आहेत त्याचं दिवसातून 18 टाइम वेळेला त्या ठिकाणी आपल्याला डिलिव्हरी घेताना दिसून येतात. परंतु जर स्टील कंपनीचा जर आपण विचार केला किंवा स्टील मिलचा जर विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की यांचा लीड टाईम हा 3 महिन्याच्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. म्हणजे जर एखाद्या स्टील मिलला त्या ठिकाणी स्टीलची रिक्वायरमेंट असेल तर 3 महिने अगोदर त्या ठिकाणी आपल्याला ऑर्डर प्लेस करणं गरजेचं असलेलं दिसून येतं. आणि जर समजा आपल्याला कंटिन्युअस त्या ठिकाणी प्रोसेस चालू ठेवायची असेल, आपलं ऑपरेशन कंटिन्युअस त्या ठिकाणी रन करायचं असेल तर आपल्याकडे कमीत कमी 3 महिन्याची इन्व्हेंटरी ही स्टॉकमध्ये असली पाहिजे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला लीड टाईमच्या माध्यमातून आपल्याला किती प्रमाणात इन्व्हेंटरी स्टॉक करून ठेवली पाहिजे, त्याचबरोबर किती प्रमाणात कधी ऑर्डर दिली पाहिजे हे आयडेंटिफाय करण्यासाठी मदत झालेली दिसून येते. लीड टाईम रिडक्शन इज अ ग्रेट वे टू इम्प्रूव्ह द प्रोडक्टिव्हिटी, इन्क्रीज आउटपुट ऑफ फिनिश्ड गुड्स अँड स्ट्रीमलाइन ऑपरेशन. However, the original equipment manufacturer often encounter roadblocks that extend the lead time, which can slow down and otherwise negatively impact the manufacturing process. तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की लीड टाईम जो आहे तो कमी करणं खूप गरजेचं असलेलं आपल्याला दिसून येतं, कारण याच्या माध्यमातून आपली प्रोडक्टिव्हिटी जी आहे ती आपल्याला वाढवायला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर फिनिश्ड गुड्सचं आउटपुट जे आहे ते देखील वाढवायला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर आपली स्ट्रीमलाइन ऑपरेशन जे आहेत ती योग्य पद्धतीने रन करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. तर ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चररच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे जे काही रोड ब्लॉक्स असतील म्हणजे ज्याच्या माध्यमातून लीड टाईम वाढवला जातो किंवा आपल्या मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसवरती त्या ठिकाणी चुकीचा निगेटिव्हली इम्पॅक्ट होत असतो किंवा आपली जी काही पूर्ण प्रोसेस आहे ती आपल्याला कमी झालेली की स्लो झालेली दिसून येते. याच्यासाठी कोणकोणते फॅक्टर त्या ठिकाणी इफेक्ट करतात किंवा कोणकोणते रोड ब्लॉक्स आहेत ते एन्काउंटर करण्याचं काम हे ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरच्या माध्यमातून केलं जातं. तर या ठिकाणी आपल्याला काही 5 इश्यू दिले आहेत ज्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला लीड टाईम वाढवण्यासाठी लीड टाईम कमी करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. मग ते 5 वे कोणकोणते आहेत किंवा 5 इश्यू कोणकोणते आहेत ते आपल्याला पुढे पाहायचे आहेत. नेक्स्ट इज स्टॉक आउट. इट इम्पॉसिबल टू बिल्ड द इक्विपमेंट वेन वन मिसिंग अ नेसेसरी पार्ट, whether they underestimate the amount of stock needed or the forget to place a order to replenish the before a run out of the certain fastener, bolt or the other component. Waiting for a new inventory to be delivered will be the eat up time and money. This is especially problematic
if the parts are not commonly available as a lead time can be week or month. There are a few different solutions to this problem. A vendor management inventory program allows to automate a stock out replenishment from the offsite supplier who use a just-in-time inventory management to order and deliver the component based on the use. फर्स्ट ठिकाणी आपल्याला इश्यू दिलाय तो म्हणजे स्टॉक आउट. म्हणजे जर समजा एखादा इक्विपमेंट किंवा एखादा प्रोडक्ट त्या ठिकाणी तयार करण्यासाठी जर आपल्याकडे नेसेसरी पार्ट जो आहे तो जर मिसिंग असेल किंवा त्याच्यात जर स्टॉक आउट सिच्युएशन असेल तर आपलं प्रोडक्शन हे पूर्णपणे त्या ठिकाणी आपल्याला बंद झालेलं दिसून येतं. त्यामुळे आपल्याकडे किती प्रमाणात स्टॉक आहे किंवा आपल्याला किती प्रमाणात स्टॉक त्या ठिकाणी लागणार आहे त्याचं योग्य पद्धतीने त्या ठिकाणी आपण आयडेंटिफिकेशन करणं गरजेचं असतं. जर आपण अंडर एस्टिमेशन केलं तर त्या ठिकाणी आपल्याला स्टॉक आउट सिच्युएशन ही त्या ठिकाणी आपल्याला झालेली दिसून येते. किंवा जर समजा आपण एखादी ऑर्डर प्लेस करायची आहे परंतु ऑर्डर प्लेस करायला जर विसरलो तर त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचे प्रॉब्लेम हे निर्माण झालेले दिसून येतात. आणि एकदा स्टॉक आउट सिच्युएशन झाल्याच्या नंतर न्यू इन्व्हेंटरी येईपर्यंत जो काही टाईम असतो वेटिंग करणं हे खूप डिफिकल्ट आपल्याला असलेलं दिसून येतं. कारण याच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणात टाईम आणि मनी हा ठिकाणी स्पेंड झालेला दिसून येतो. स्पेशली हा प्रॉब्लेम कधी निर्माण होतो तर ज्या वेळेला लीड टाईम हा जास्तीत जास्त वीकचा असेल किंवा जास्तीत जास्त महिना ठिकाणी जात असेल तर ठिकाणी हा प्रॉब्लेम आपल्याला खूप डिफिकल्ट त्या ठिकाणी असलेला दिसून येतो. परंतु याच्यावरती देखील आपल्याला वेगळ्या प्रकारचे सोल्युशन त्या ठिकाणी असलेले दिसून येतात. म्हणजे जर समजा आपण वेंडर मॅनेजमेंट इन्व्हेंटरी प्रोग्रामच्या माध्यमातून जर एखादा सप्लायर हा जस्ट इन टाइम इन्व्हेंटरी मॅनेजमेंट यूज करत असेल तर त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेंटरी जे आहे ते मिळवण्यासाठी मदत झालेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीने स्टॉक आउट सिच्युएशनच्या माध्यमातून देखील आपल्याला पूर्ण प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ती त्या ठिकाणी बंद पडलेली दिसून येते. त्यामुळे स्टॉक आउट होण्याच्या अगोदरच त्या ठिकाणी योग्य पद्धतीने त्या ठिकाणी स्टॉकचं एस्टिमेशन करून आपण त्या ठिकाणी योग्य पद्धतीने ऑर्डर प्लेस करणं गरजेचं असलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज लीड टाइम व्हेरिएबिलिटी. When the ordering parts like fasteners and the Class C component, the lead time can be vary from vendor to vendor. This make it difficult to predict the when an item will be delivered and even harder to coordinate product. Supply chain digest point out that the variability may create an inventory surplus and stock out, while the latter more likely to slow down the operation. The farmer can be problematic as well. Ordering excess inventory strain the budget. One effective strategy to eliminate this issue is to consolidate a company supplier. Rather than ordering from the various provider and receiving a shipment at random, having a one supplier mean everything will arrive together. म्हणजे सेकंड नेक्स्ट आपल्याला दिले तर म्हणजे लीड टाइम व्हेरिएबिलिटी. म्हणजे सेकंड आपल्याला लक्षात येईल की आपण जे काही फास्टेनर सारखे प्रोडक्ट्स असतील त्याचबरोबर क्लास सी मधले कॉम्पोनंट ज्या वेळेला आपण ऑर्डर करत असतो त्यावेळेला त्याचा लीड टाईम हा त्या ठिकाणी वेंडर टू वेंडर आपल्याला चेंज झालेला दिसून येतो. त्यामुळे आपण ऑर्डर दिल्याच्या नंतर प्रोडक्ट जे आहेत किंवा इन्व्हेंटरी जी आहे ती कधीपर्यंत आपल्याकडे डिलिव्हर होईल हे आयडेंटिफाय करणं खूप डिफिकल्ट त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन कोऑर्डिनेशनसाठी त्या ठिकाणी आपल्याला प्रॉब्लेम निर्माण झालेले दिसून येतात. सप्लाय चेन डायजेस्टच्या माध्यमातून असं पॉईंट आउट केलं की ज्या वेळेला लीड टाइम मध्ये व्हेरिएबिलिटी असते त्यावेळेला इन्व्हेंटरीचा काही वेळेला सरप्लस तर काही वेळेला स्टॉक आउट सिच्युएशन ही क्रिएट झालेली आपल्याला दिसून येते. आणि त्याच्या माध्यमातून नंतर त्या ठिकाणी आपल्याला आपलं जे काही ऑपरेशन जे आहे ते हळूहळू स्लो डाऊन झालेलं दिसून येतं. आणि हे त्या ठिकाणी कंपनीसाठी किंवा एखाद्या फर्मसाठी खूप मोठं प्रॉब्लेमॅटिक त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. तर स्टॉक आउट सिच्युएशन त्या ठिकाणी निर्माण होते. म्हणून जर आपण एक्सेस इन्व्हेंटरी ऑर्डर करायचं ठरवलं तरी देखील आपल्याला बजेटवरती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इफेक्ट झालेला दिसून येतो. त्यामुळे या ठिकाणी एक इफेक्टिव्ह सोल्युशन आहे ते म्हणजेच आपले कंपनीचे सप्लायर जे आहेत ते कोऑर्डिनेट करणं, कन्सोलिडेट करणं. म्हणजेच एकाच सप्लायरकडून सर्व गोष्टी ठिकाणी ऑर्डर करणं किंवा एखादं प्रोडक्ट जे आहे ते एकाच त्या ठिकाणी सप्लायरकडून ऑर्डर करणं जेणेकरून आपलं रीड टाइम व्हेरिएबिलिटी जी आहे ती आपल्याला कमी करायला मदत झालेली दिसून येईल व त्याच्या माध्यमातून आपल्याला कधीही त्या ठिकाणी सरप्लस किंवा स्टॉक आउट सिच्युएशन त्या ठिकाणी निर्माण झालेली दिसून येणार नाही. अशा पद्धतीने लीड टाइम व्हेरिएबिलिटीच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी कंपनीमध्ये काही वेळेला स्टॉक आउट आणि सरप्लस सिच्युएशन निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. Next is shipping delay. This is perhaps the most unpredictable issue that may arise for the OEM. The number of factors can affect shipment from the raw material shortage to the natural disaster to the human error. For this reason, it is difficult to avoid a problem, but it is not possible to reduce the risk. Finding a supplier located close to the factory is not necessarily feasible.
This is way looking with the supplier who keep a inventory on hand in its warehouses and on order will continuously monitoring the use of best practices. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला इश्यू दिलाय तो म्हणजे शिपिंग डिले. तर शिपिंग डिले म्हणजेच काय, तर आपल्याला ऑर्डर दिल्याच्या नंतर प्रोडक्ट येईपर्यंत जो काही वेळ लागतो त्याला सर आपण शिपिंग डिले असं म्हटलं जातं. तर शिपिंग डिले हा ठिकाणी आपल्याला अनप्रेडिक्टेबल इश्यू त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतं. कारण शिपिंग डिले हे एकतर त्या ठिकाणी रॉ मटेरियलचं शॉर्टेज असेल किंवा एकतर त्या ठिकाणी नॅचरल डिझास्टर असेल, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कारणामुळे त्या ठिकाणी आपल्याला शिपमेंटवरती इफेक्ट झालेले दिसून येतात. म्हणजे अशा प्रकारचा जो काही प्रॉब्लेम जो आहे म्हणजे शिपिंग डिले हा जो प्रॉब्लेम आहे तो आपल्याला अवॉइड करणं किंवा त्याच्यावरती मात करणं हे खूप डिफिकल्ट असलेलं दिसून येतं. परंतु ते इम्पॉसिबल नाही. ती रिस्क जी आहे ते आपण वेगळ्या फॅक्टरच्या माध्यमातून रिड्यूस करू शकतो. तर ती कशा पद्धतीने, तर एकतर आपल्या फॅक्टरीच्या लोकेशनपासून अगदी जवळ त्या ठिकाणी सप्लायर आपण आयडेंटिफाय करून ठेवले पाहिजे. त्याचबरोबर अशा प्रकारच्या सप्लायर बरोबर आपण त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट केले पाहिजे जे वेगळ्या प्रकारची इन्व्हेंटरी जी आहे ती त्यांच्या वेअरहाऊसेसमध्ये नेहमी त्या ठिकाणी साठवून ठेवतात. अशा प्रकारच्या वेंडर बरोबर किंवा सप्लायर बरोबर आपण त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट ठेवला पाहिजे की त्याच्याबरोबर आपण काम केलं पाहिजे, जेणेकरून आपण ऑर्डर दिल्याच्या नंतर त्यांच्याकडून आपल्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी माल सप्लाय होऊ शकतो. त्याचबरोबर प्रत्येक ऑर्डरनंतर जो सप्लायर हा ठिकाणी कंटिन्युअस जे काही त्यांचे प्रॅक्टिसेस असतील किंवा कंटिन्युअस जी काही मॉनिटरिंग आहे तो करत असेल तर त्याच्या माध्यमातून आपल्याला शिपमेंटमध्ये कोणत्या प्रकारचे डिले हे त्या ठिकाणी झालेले दिसून येत नाहीत. अशा पद्धतीने त्या ठिकाणी शिपमेंट डिलेच्या माध्यमातून देखील शिपिंग डिलेच्या माध्यमातून देखील आपल्याला प्रोडक्शनवरती प्रॉब्लेम निर्माण झालेले दिसून येतात. त्याचबरोबर काही वेळेला रोड ॲक्सिडेंट्स असतील, त्याचबरोबर रोड ब्लॉक्सच्या माध्यमातून देखील आपल्याला डिलिव्हरी डेट जी आहे ती वाढलेली दिसून येते. म्हणजेच ट्रान्सपोर्ट करत असताना व्हेकलचा काही ॲक्सिडेंट झाला किंवा मध्येच जर काही वेगळ्या प्रकारचे रोड ब्लॉक्स आले असतील, म्हणजेच त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे आंदोलनं असतील किंवा इतर जे काही रोड ब्लॉक्स त्या ठिकाणी आपल्याला आलेले दिसून येतात, मग या रोड ब्लॉकच्या माध्यमातून देखील डिलिव्हरी डेट जी आहे ती आपल्याला एक्सटेंड झालेली दिसून येते. अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी शिपिंग डिले हे त्या ठिकाणी आपल्याला आलेले दिसून येतात. Next is too many process. When a factory worker have to build every component of the finished assembly, it is taken longer to complete the project. This means there is a output is lower and their return on investment is less than if they are able to produce more finished goods in the same time frame. They may be able to underburden the manufacturing team of the sum of these tasks may having some assemblies built off-site. Then they will be arise ready to go, saving countless hours of the production. The product will be taken less time to complete, so they can make and sell more, resulting in more profitability and happier customer. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला इश्यू दिला तो म्हणजे टू मेनी प्रोसेस. म्हणजे आपण ज्या वेळेला एखादं प्रोडक्शन त्या ठिकाणी करत असतो किंवा एखादं प्रोडक्टचं प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला वेगळ्या प्रकारच्या प्रोसेस त्या ठिकाणी इन्व्हॉल्व असलेल्या दिसून येतात. त्यामुळे एखादं प्रोडक्ट त्या ठिकाणी किंवा एखादा प्रोजेक्ट कंप्लीट होण्यामध्ये मोठ्या प्रमाणात टाईम हा ठिकाणी आपल्याला स्पेंड झालेला दिसून येतो. त्याचबरोबर जर समजा एखाद्या फर्मच्या माध्यमातून जर सर्व असेंब्ली ज्या आहेत किंवा सर्व प्रोसेस ज्या आहेत त्या ॲट अ टाईम केल्या जात असतील तर त्या ठिकाणी अगदी लो आउटपुट त्या ठिकाणी आपल्याला मिळालेलं दिसून येतं. त्याचबरोबर त्याच्या माध्यमातून अगदी रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट देखील आहे ते आपल्याला कमी झालेलं दिसून येतं. त्यामुळे प्रत्येक मॅन्युफॅक्चररने त्या ठिकाणी आपल्या वर्करवरचं जे काही बर्डन आहे ते कशा पद्धतीने कमी करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. म्हणजेच काही असेंब्ली ज्या आहेत त्या ऑफ साईट कशा पद्धतीने करता येईल किंवा जे काही वेगळ्या प्रकारचे प्रोसेस आहेत ते वेगळ्या स्टेपमध्ये कशा पद्धतीने करता येईल, ॲट अ टाईम न करता वेगळ्या टाईममध्ये कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं, जेणेकरून आपलं प्रोडक्ट जे आहे ते लवकरात लवकर त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेलं दिसून येईल. त्याचबरोबर आपला जो काही प्रोडक्शन आवर जे आहे ते देखील आपल्याला सेव्ह करायला मदत होईल आणि याच्या माध्यमातून आपल्याला प्रोडक्शनचा जो काही टाईम आहे तो देखील आपल्याला कमी करायला मदत झालेली आपल्याला दिसून येईल आणि याच्या माध्यमातून आपली प्रॉफिटेबिलिटी वाढवायला त्याचबरोबर कस्टमरला देखील हॅपी करायला आपल्याला मदत झालेली दिसून येते. नेक्स्ट इज डिसऑर्गनाइज इन्व्हेंटरी. कीपिंग ऑल ऑफ द पार्ट to complete the build on site allow them to easily accessible the finished product. However, if there is a component supply warehouses is at all disorganized, they can lose a lot of time hunting down the item on their build list. This is especially the case if the stock surplus part as the excess inventory can make this process even more challenging. म्हणजे सगळ्यात नेक्स्ट आपल्याला इश्यू दिलाय तो म्हणजेच डिसऑर्गनाइज इन्व्हेंटरी. म्हणजे जर आपण वेगळ्या प्रकारचे जे काही इन्व्हेंटरी जे आहे त्याचं योग्य पद्धतीने त्या ठिकाणी ऑर्गनायझेशन केलं नाही, योग्य पद्धतीने ऑर्गनाइज करून ठेवले नाहीत तर त्या ठिकाणी आपल्याला आपला जो काही प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ती आपल्याला स्लो झालेली दिसून येते. तर ती कशा पद्धतीने, तर आपण इन्व्हेंटरी योग्य पद्धतीने त्या ठिकाणी ऑर्गनाइज करून ठेवल्या नसल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला ज्या वेळेला एखादी इन्व्हेंटरीची गरज असते त्यावेळेला ती शोधण्यामध्ये मोठ्या प्रमाणात टाईम हा ठिकाणी आपल्याला स्पेंड झालेला दिसून येतो. म्हणजे ज्यावेळेला आपल्याला एखादं प्रोडक्ट हवं असेल किंवा एखादी इन्व्हेंटरी त्या ठिकाणी हवी असेल त्यावेळेला ती इन्व्हेंटरी जी आहे ती पूर्ण इन्व्हेंटरी स्टॉकमध्ये सर्च करण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला टाईम स्पेंड हा झालेला दिसून येतो.
तर अशा प्रकारची सिच्युएशन कधी येते तर ज्यावेळेला आपल्याकडे सरप्लस त्या ठिकाणी स्टॉक असतो किंवा एक्सेस इन्व्हेंटरी त्या ठिकाणी आपल्याकडे ऑर्डर केलेली असते, त्यावेळेला अशा प्रकारची इश्यू हे त्या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेले दिसून येतात. त्यामुळे प्रत्येक मॅन्युफॅक्चररने इन्व्हेंटरी जे आहे ते योग्य पद्धतीने ऑर्गनाईज करून ठेवणं गरजेचं असतं, जेणेकरून एखादी इन्व्हेंटरी लागल्याच्या नंतर त्याला शोधण्यामध्ये जो काही टाईम त्या ठिकाणी स्पेंड होतो तो कमी करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येईल. अशा पद्धतीने वेगवेगळ्या इश्यूच्या माध्यमातून त्या ठिकाणी जर आपण इश्यू रिझॉल्व केले तर आपला जो काही प्रोडक्शन प्रोसेसचा जो काही टाईम आहे तो आपल्याला कमी झालेला दिसून येईल. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला कॉन्सेप्ट दिली ती म्हणजेच रिऑर्डर लेवल. तर रिऑर्डर लेवल म्हणजेच काय ते आपण आता पुढे पाहणार आहोत. Reorder level is the level of material at which the shopkeeper should initiate the purchase requisite for the fresh supply. When the stock in hand come down to the reordering level, it is an indication that an action should be taken for the replenishment or the purchase. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच रिऑर्डर लेवल. तर रिऑर्डर लेवल म्हणजेच काय तर अशा प्रकारची लेवल ज्याच्यावरती आपल्याकडचा मटेरियलचा जो काही स्टॉक आहे तो आल्याच्या नंतर शॉपकीपर हे त्या ठिकाणी आपल्या परचेससाठी रिक्वेस्ट त्या ठिकाणी करत असतात, नवीन सप्लायसाठी फ्रेश सप्लायसाठी रिक्वेस्ट करत असतात. त्या लेवलला त्या ठिकाणी आपण रिऑर्डर लेवल असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात आपल्या लक्षात येईल की आपल्याकडे अवेलेबल असलेला जो काही स्टॉक आहे, स्टॉक इन हँड जो आहे तो जर रिऑर्डर लेवलला आला तर त्याच्या माध्यमातून इंडिकेट केलं जातं की आपल्याला नवीन स्टॉकला ठिकाणी ऑर्डर दिली पाहिजे किंवा ऑर्डर ही प्लेस केली पाहिजे, याच्या माध्यमातून आपल्याकडचा स्टॉक हा रिप्लेनिश किंवा परचेस आपण केला पाहिजे. अशा पद्धतीने रिऑर्डर लेवलच्या माध्यमातून आपल्याला आपला स्टॉक रिप्लेनिश करण्यासाठी किंवा परचेस करण्यासाठी आपल्याला इंडिकेशन मिळालेले दिसून येतात. तर रिऑर्डर लेवल ही कॅल्क्युलेट कशा पद्धतीने केली जाते तर त्याचा फॉर्म्युला आपल्याला दिलेला आहे. रिऑर्डर लेवल इज इक्वल टू मिनिमम लेवल प्लस ॲव्हरेज लीड टाईम इंटू द ॲव्हरेज कन्झम्पशन. म्हणजेच ठिकाणी आपल्याकडे मिनिमम लेवल किती आहे त्याच्यामध्ये ॲव्हरेज लीड टाईम इंटू ॲव्हरेज कन्झम्पशनचं मल्टिप्लिकेशन ॲड केल्याच्या नंतर आपल्याला रिऑर्डर लेवलचा स्टॉक हा ठिकाणी आयडेंटिफाय करायला मदत झालेली दिसून येते. किंवा रिऑर्डर लेवल इज इक्वल टू मॅक्झिमम कन्झम्पशन इंटू द मॅक्झिमम रिऑर्डर पिरियड. म्हणजेच मॅक्झिमम कन्झम्पशन आपल्याकडे किती होणार आहे त्याला मॅक्झिमम रिऑर्डर पिरियडच्या माध्यमातून मल्टिप्लिकेशन केल्याच्या नंतर रिऑर्डर लेवल त्या ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय करायला मदत झालेली दिसून येते. तर या ठिकाणी डायग्रामच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला रिऑर्डर लेवल हे रिप्रेझेंट केलेले ते आपण आता पुढे पाहणार आहोत. तर त्या ठिकाणी एक्स ॲक्सिसवरती त्या ठिकाणी आपल्याला टाईम हा रिप्रेझेंट केलेला आहे आणि वाय ॲक्सिसवरती आपल्याला क्वांटिटी इन स्टॉक ही रिप्रेझेंट केलेली आहे. तर फर्स्ट आपल्याला दिला आहे तो म्हणजेच सेफ्टी स्टॉक, म्हणजेच 0 पासून वरती डॉट लाईनच्या माध्यमातून मध्ये जो दिला आहे तो सेफ्टी स्टॉक तो आपल्याकडे प्रत्येक फॅक्टरीकडे त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल असलेला दिसून येतो, जेणेकरून आपल्याकडे कोणत्याही प्रकारची स्टॉक आउट सिच्युएशन येऊ नये याच्यासाठी हा सेफ्टी स्टॉक त्या ठिकाणी यूज केलेला दिसून येतो. त्याच्यानंतर फर्स्ट जे आपल्याला डाऊनवर्ड स्लोप दाखवलेले आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला युनिफॉर्म कन्झम्पशन रिड्यूस स्टॉक, म्हणजेच आपल्याकडे किती प्रमाणात त्या ठिकाणी कन्झम्पशन होतंय आणि त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने स्टॉक जो आहे तो रिड्यूस होतोय हे त्या ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. त्याच्यानंतर व्हर्टिकल स्ट्रेट लाईनच्या माध्यमातून आपल्याला ऑर्डर क्वांटिटी ही रिप्रेझेंट केलेली दिसून येते. म्हणजेच आपण ऑर्डर दिल्याच्या नंतर क्वांटिटी जी आहे ती आपल्याला किती प्रमाणात ऑर्डर ठिकाणी दिली पाहिजे हे त्या लाईनच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलं जातं. त्याच्यानंतर परत त्या ठिकाणी आपल्याला जी डाऊनवर्ड स्लोप जो दिलेला आहे त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की तेवढी ऑर्डर आल्याच्या नंतर क्वांटिटी आल्याच्या नंतर परत कन्झम्पशन हे त्या ठिकाणी झाल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याकडची क्वांटिटी जी आहे ती कमी झालेली आपल्याला दिसून येते आणि ज्यावेळेला सेफ्टी स्टॉकवरती येते त्यावेळेला परत त्या ठिकाणी ऑर्डर ही दिली जाते. तर वरच्या जे काही पॉईंट आहे त्याला ठिकाणी आपण अरायव्हल ऑफ शिपमेंट असं म्हटलं जातं. म्हणजेच ठिकाणी शिपमेंट आल्याच्या नंतर आपल्याकडे किती स्टॉक असतो तो त्या पॉईंटच्या माध्यमातून रिप्रेझेंट केला जातो. अशा पद्धतीने सेफ्टी स्टॉकची जी काही लेवल आहे त्या स्टॉकवरती आल्याच्या नंतर आपल्याला ठिकाणी ऑर्डर ही रिप्लेस करणं गरजेचं असलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट ठिकाणी एक्झाम्पलच्या माध्यमातून रिऑर्डर लेवल कशा पद्धतीने आयडेंटिफाय केली जाते, म्हणजेच मॅथमॅटिकलच्या माध्यमातून रिऑर्डर लेवल कशा पद्धतीने आयडेंटिफाय केली जाते ते या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. तर जर समजा आपल्याकडे आपला जो काही मॅक्झिमम कन्झम्पशन आहे हा ठिकाणी पर डेचा 400 युनिटचा आहे, म्हणजेच एका दिवशी आपण मॅक्झिमम जास्तीत जास्त 400 युनिट ठिकाणी कन्झ्युम करतो आणि मिनिमम कन्झम्पशन पर डे म्हणजेच एका दिवसाला मिनिमम कन्झम्पशन हे 200 युनिटचं आपण त्या ठिकाणी करत असू आणि रिऑर्डर पिरियड हा ठिकाणी आपल्याला 8 ते 10 दिवसाचा असेल. तर त्या ठिकाणी रिऑर्डर लेवल कशा पद्धतीने आयडेंटिफाय केली जाते तर त्या ठिकाणी आपल्याला फॉर्म्युला दिला आहे तो म्हणजेच रिऑर्डर लेवल इज इक्वल टू मॅक्झिमम कन्झम्पशन इंटू द मॅक्झिमम रिऑर्डर पिरियड. तर मॅक्झिमम कन्झम्पशन किती आहे तर 400 युनिट आणि रिऑर्डर पिरियड किती आहे तर 10 दिवसाचा, मॅक्झिमम जास्तीत जास्त 10 दिवस. त्याचं मल्टिप्लिकेशन केल्याच्या नंतर 4000 युनिट म्हणजे 4000 युनिट हा ठिकाणी रिऑर्डर लेवल त्या ठिकाणी आपल्याला आलेली दिसून येते. म्हणजे या एक्झाम्पलच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की ज्या वेळेला आपल्याकडे एखाद्या इन्व्हेंटरीची 4000 युनिट ही ठिकाणी अवेलेबल असतील त्यावेळेला ठिकाणी आपल्याला ऑर्डर प्लेस करणं ही गरजेचं असलेलं आपल्याला दिसून येतं. अशा पद्धतीने रिऑर्डर लेवल ही आयडेंटिफाय केली जाते.
नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला कॉन्सेप्ट दिली ती म्हणजे सेफ्टी स्टॉक. तर सेफ्टी स्टॉक म्हणजेच काय आणि त्याचा उपयोग कशासाठी केला जातो ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.